ह्यो काम करता तो असा नवरो आणि आणखी 4 दिवसांनी याचा असा लगीन आणि ह्यो असं खरवडता असा. आता ह्यो तरी सगळा हैसर खरवडून हैसर वेळ सगळा लायल्या ना हैसर असा त्याचा लगीन खळ्यात. काय नवऱ्या कसा वाटता लगीन ठरला तर? काय रे काय कामं सोपतात काय नाही तुझी? बोल मरे शा. खूप म्हणजे कसली पत्रिका आले आणि सामान भरलं मसालो खळा नवरो मरे ती आता बसावाय आणि कामं कसली करतोय पत्रिका वाट सडसडीत त्याची कामा सोपणार नाही. आत्या नवरो बा काय करता? बाय येते लिहून नवरो बा काय करता तू? झाला रे? अरे आता आराम कर. 8 दिवस रवले लग्न. 8 दिवस पण नाही काळा आतलं 4च दिवस रवले. 4च रवले हो मोजू. मानीन कपडे धुता हा बघ कशी जोरदार. पार्लर मध्ये काय वाटलं तोंडा केसा काय करूक नको बरी दिसावय मग फोटो बरोबर. तिया नवरो आजही सकाळी कामाक लागलो. आज नवऱ्याचा भाव दिला मत्ती व मैसूर हे बरोबर कर सर आता तुझा असा बघितला सकाळ आटप. अरे साखरपुडा आत तुझो कडे थाकत. अरे पुरे अरे फारवा लगी ना बुझल्या पुरे झाला घट्टा शा भरता नवऱ्याक दिलं. नवरा बरं दिसता नवरो होय कोण घालता तू पण नाही ना तू पण सेल्फी काढतो. मगल्या माटव बघ मरे कसलो घातलो भारी हे बघल्या माटव बघ कसलो घातलो सॉलिड माटव घातलो. काय म्हणतोय आल्या परवा लगीन असा दोस्तदाराचा सांग मरे. अरे असं काय भावाचं लगीन हा परवा भावा काय सांगतोय किती घराकडे बरा मजा मगे घराकडे मजा मगे दमलं इतक्या तर. अरे मेहंदी काढू होई तुझ्या हातार अंकिता नावली होया खरात तर. अरे खरात तर अरे बस काढूया नवऱ्या आयुष्यात पहिल्यांदाच काढलंय मा बायल्याचं नाव पहिल्यांदाच काढला. आता काय बाण बिण मारले ना बाण मारलो आता खडे पोचतो बघूया तळावड्यापर्यंत पोचावं आमचा मत हा लागता सुने तुली परवा झाली तयारी झाली सुने घाडूची तयारी झाली. कमरे गट बाना होऊ ना उद्या बोता
चाललंय रे सकाळपासून? हा उतरता राजा. गो भावाची दिपल्या भावाची लगे ना गो दिपल्या ती लाजा नको भाऊच गजाली कसले करतात. चला मगो चला मगो कामा करा लगीन लागा दिला. लगीन लागा दिला ते नवरो काय नवऱ्याच्या मुलीचं जाणार नाही तो बघ अजून बरोबर आडतात नवरो बघ नवरो पाणी आडतात. सुचल्या आता काय क्या ना ये नवऱ्या नवऱ्याची बहिणीच फिरता चल कामा कर चल काय गो बाई मेकअपचाच सामान फिरायचं रे देवा. खाली या मगे खाली या खाली या मगे खाली या मगे खाली या मगे हळदी उतरा थंडी लागता काय तुका सू किती करता थंडी लागता. मेकअप केल्यान ती नटली ती बरी बघा मेकअप हिला आणखी काहीतरी दुसरं खय जोडा जोडा खय जोडा खय ए दड्या काय गावला हा चला आणि काय ए जेवचा नसता आता नवऱ्या जेवचा नसता ए मधू मधू जेवचा नसता
फाल्यां तुका जोग नाही हा? ए काय हा दी किरायतात दी तुम्ही गेल्या पूस करीत किरायता दी मला का कसला स्ट्रॉंग मारल्या ती होऊ येऊन रे होऊ येऊन रे सो 1 वाजलेलो जेवण झालेलं असं 1 वाजलो 1 आणि काम चालू असा खुर्च्या लावचा हडे आता सोजी उरलेली खातात हडे ही बसली होत नाचत नवरो तडे नवऱ्याक मग काय वाटणार नाही अजून तसं वळवळता तो किडो कसं थया ए नवऱ्या 1 वाजलो आता तरी नीट जा ए नवऱ्या 1 वाजलो नीट जा दादा नीट जा काही परत दिवसभर असा तुझे वया जा नीट जा ए सांगते का अरे व्यवस्था होता अरे बघ व्यवस्था होता ते बिया नको हा काय ता खुर्चे लावून दमलू आम्ही सोजी खातो गरम म्हणे काय खात किती होता चोपायते काय अरे टमाटो तयार असा मस्त काय खाते गो दमलं आपण 1 वाजता रात्री काय सांगता वाणी घासून ए नीट जा रे जा आता चल नाला सगळा चल चला फाल्या आता लगीन केलंय सगळ्यांचं काय कसले खाजीची घर गावले सोजी आहेत मा आती या नको ही सोजी अरे बोला रे चल बेगीन चल काम कर चल पगार नाही मिळाचो आले हप्ते तिथे भजी हा बघा पाहिला चालू हा व्यवस्थित ये खा रे बोल मरे खा फाल्या दिवसभर काम करूचा असा चल कसला म्हणजे धया मेळा करूचा लगीन लावचा वरात लावचा बाणी उचलूचे हो जेवण काढूचा नाचा वाया आता नाचलंय बघलंय हे असं काय खात सगळी बसली पाणी हाडूक ऐकणार नाही ती बघ कडे बसली ती काय घरात काय करत मेकअप करतो ह्या करतो त्या करतो तुका किती हाडलो पाणी भरू चल त्यांना करून ये मेकअप जा ए आज लगीन असा आज तरी जा 3 मिनिटं जा लगीन झाला झिलाचा बरं वाटता मा कसा वाटता सुनीली घरात आता टेन्शन नाव अंकितात ठेवले काय गे सुनीली माडे बघ आता काय ठेला रे काय नाव ठेला नाव काय ठेवला अडे
तुमचा काय फायदा? अंकिताचं नाव घेते. बोल. नाव घेते. तुमचा काय फायदा? काय फायदा? घे घे. सुचल्या हे सुचल्या लगीन झाला मरे कसा वाटतं आता टाकले होतो बाल झाला झाला आठ आपला सगळा काय असा 2 पायाचो का 4 पायाचो 4 पायाचो का 2 पायाचो पहिलं उया आला रे का उया असत का सोड मरे आणि वेळ झाला केव्हापासून तो आईस्क्रीम करता अरे पुरे या घ्या कर दिवस मरणाचं काम केल्यानंतर असे सगळे आडवे झाले शांत हे बघा सगळीकडे अतुरणा सुशेगात निघल्यात महिनेभरात घराकडला माटवातला लगीन केलं कसा वाटला खूप वर्षांनी आमच्याकडे मला 5-6 वर्षानंतर माटवातलं लगीन झाला मस्त एकदम एकदम मॅरेजमेंट भारी केली घराची मंडप बिंडप एकदम मेहनत खूप बाबा त्याच्यात पण केली रोज आम्ही लग्नात मंडपात 15-20 दिवस लाय त्यांच्यानी मंडप 2 दिवसात उभं केलो एकदम भारी मंडपाची सिस्टम एकदम मस्त केलेली आणि सोय बरी झाली लोकांची आणि घरच्यांका काही त्रास होता का म्हणून अशी एकदम सोय करून दिलेली आहे आणि मोठी पण रिस्क आहे मोठी आता हॉलात पैसे दिले का सगळं आता पण हे सर मेहनत कितकी बिचारांनी भरपूर कट महिनाभर लगीन एक दिवस पण महिनाभर मेहनत करता त्यांच्या मस्तपैकी लग्नासाठी अरेंजमेंट बरी केली ए असं रडून काय आणलं इच्छा बाबा दिला काय दिला काय एकदा खूप वर्षांनी गेलं म्हणून गावला रोज गेलं तर नाही गावचं रोज गेलं तर काय नाही बोचको गुंत वराचं ना बोलतो ना तिसरी गावी तरी खूप गरीब आता काय माहिती तुला दिवस लागतात घातल्यानी काय दोंपारा घातल्यानी काय घातल्याने डाळीचा पाणी आणि भाजी नकोच्या दिवसाकच जावचं लागतं मरे आज गुरुवार होतो खाल्या जावा फाल्या गेला गुरुवार इसरावा सासरवाडी गेला फाल्या गेला असं बकरं गावलं असतो काय नाही त्यांना मी खाते म्हणा गुरुवारचा रुपल्या सुचल्याचा लगीन झाला कसा वाटला एकदम शब्द सुचणार नाही सुचणार नाही इतक्या काय झाला एकदम येताना आम्ही ट्रकात नेलो कुडाळा उतारलो तिथून येताना ट्रकात बसान लग्न गेलो वराड कसा पहिला आधीच्या काळात यायचा ट्रकात बसान तशी आम्ही ट्रकात बसान गेलो रात्री 11 वाजता त्याच्यानंतर इकडे मस्त मजा येईल मस्त मजा वाटली सगळीकडे सुचल्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दि मग भावी आयुष्यासाठी भरपूर शुभेच्छा कसले तुझ्या भाषेत दि कसले ते लगीन घराकडे होता म्हणून मजा येईल मस्त आमचं एकदम हॉल सुद्धा पार्टी पाडा इतको मोठो आम्ही हॉल बांधलो जेवणा बिवणाची सोय सगळी सोय झालेली एवढी मस्त मजा येईल भरपूर गावात मुंबई पण एवढी मजा येणार नाही पण गावात भरपूर मजा येतात लग्नात एकदम लग्नात गावचं लग्न अटेंड करा काय बाई जाविली नाही कसा वाटता तिसरी जाविली मग दुसरी आता तुका काम कमी पडतं मोठी जाऊन तुका द्या करू गावतला कमी पडतला कमवाय
मग हिने तारीख ठरायला लेट बाई टेम्पोतसून यावचं लागला. बरं वाटलं नाही यायचं गडागडा करीत यायचं. काय रे ए बाबा तिसरी जाऊया, वैनिक कमी वैनिक पडतं साडी ना. बिडी बरी घेतलंय मा साडया बऱ्या घेतल्या गो आमका. घामटा काढल्या पण हो घामटा काढल्या म्हणिंगा सुकत लागल्या रकीची वाटाक नको लगीन झाला लगीन मोठे मागेल्या मोठे का बाकीची खाल्ली खाल्ली निघली. ही फक्त सांगितलं सगळ्यांनी केल्यानी काम तर बघ गोविलो ए मेकअप करी होती आणि सांगता भाणी घासते म्हणा बघ काय सांगता तुझी बाई मेकअप करी होती. मग सकाळपासून 5 वाजता उठलो तिथून जेवणात जाऊ मग चाय नाही आणि नाश्तोय नाही आमका देऊ. नंदे काय कामाक नाही करू काय नंदेनी नाही या 2 नंदेनी कामा केली गो बाकीचे नाही करू बाकीचे काय भावाशीचा लगीन झाला. आता भावाशी काय देऊ कर ना भावाशी शुभेच्छा दी काहीतरी काय दिसलं आमचं काय अजून देऊच नाही तर काय दिसलं त्याचा तुका देऊ नाही काय काय अजून देऊ कर नाही 2 दिवस वडपा घालता तुका झाडपा खय घातल्या आता तो फणसाक गेलं घरात राहत आता सोडून इतर या बेगीन असो सुटी ना ए नवऱ्या हातात मरे चला 100 रुपये मिळतले 100. तुका कितके 200 ए चला चला पैसे घ्या कसलं माणूस रडत बघूया बघूया कशी रडत बघूया आज कोण जाता रे चला आता केव्हा अबू टाटा कधी ती गे खरे खरंच बाहेर पडत घ्या घ्याय चढू जाता मग दी मग रिक्षे पैसे दी गेली गे सगळी गेली सगळी लग्नाचे धर्माने सगळे पोरगे इल्ले सगळे इल्लेले घर भरलेला होता. आता सगळी गेली मग आपल्या आपल्या हेतूत कामा गजा बाजा होता ना गजा जाय होता. आता रिकामी घर झाला सगळे कोण कोण माहेरात गेली कोण लग्नात गेली. आता मी आता एकला असो मुंबई कराय गेली इल्लेली मुंबई कराय गेली निमतान सगळी लागी झालेली सगळे निमतान लागी झालेली गेली बाबा आता उडा उडा करून गेली.